भाजपतर्फे बांधकाम कामगारासाठी आयोजित शिबिरात चेंगराचेंगरी झाल्याने एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला. या चेंगराचेंगरीसाठी दोषी कोण याची एसआयटी चौकशी करून जोही दोषी असेल मंत्री पदाधिकारी किंवा कंत्राटी कामगार यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आज जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देऊन जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे करण्यात आली. सोबतच नारे देत मोदी आणि फडणवीसांवर गुन्हे दाखल करा अशीही मागणी यावेळी करण्यात आली. आपल्याला माहित आहे की महाराष्ट्र शासनाचं कामगार कल्याण मंडळ आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीने सुरेश भट सभागृहामध्ये कामगार विभागातर्फे मजुरांना किचन किटचं वितरण करण्यात येणार होतं. आता हे शासनाच्या पैशातून वितरण करण्यात येणार होतं याची फार मोठी प्रसिद्धी झाली आणि याच्यासाठी खूप लोक त्या ठिकाणी आले. मला वाटते की आजच्या या काळामध्ये एखाद्या गरीब मजुराला तुम्ही सांगाल की आम्ही 20,000 किट देऊन झालो तो आपली आजची रोजी तोडून तिथे आला होता. मग आपल्या तेवढ्या लोकांना देण्यासाठी किट उपलब्ध आहेत काय? मग आपण बोलावलेल्या लोकांची तिथे व्यवस्था होणार आहेत काय? ही सर्व जबाबदारी प्रशासनाची राहते. हल्ली प्रशासन एखाद्या पॉलिटिकल पार्टीची मीटिंग असली तर किती लोक येणार आहे म्हणून त्याचं नियोजन करते. परंतु या ठिकाणी या नागपूर शहरातील एवढ्या मजुरांना जमा केलं आपण आणि किट मिळण्याच्या ऐवजी तिथं चेंगराचेंगरीमध्ये एका महिलेचा मृत्यू झाला. आता मला वाटते याला दोषी कोण आहे याचा शोध घ्यायला पाहिजे. चेंगराचेंगरीमध्ये जी महिला मृत्युमुखी पडले अनेक लोक जखमी झाले हे कशामुळे झाले, यांना कोणी बोलावलं होतं, यांना कोणाच्या आदेशाने हा कार्यक्रम आयोजित केला होता प्रशासनाने, कोण कॉन्ट्रॅक्टर होता वाटणारा हा त्याची जबाबदारी होती काय, कोण कामगार कल्याण मंडळाचा अधिकार आहे की हे ऑर्गनाईज करणार होता, पोलीस विभागाने याची दक्षता घेतली होती काय की इतके लोक येऊन तिथे चेंगराचेंगरी होईल, तर हे नागपूरकरांच्या जीवाशी आणि मजुरांच्या जे बिचारे आपली रोजीरोटी कमवून खुशी राहतात त्यांना प्रलोभन दाखवून आपण बोलावलं तिथे चेंगराचेंगरीमध्ये जीव गेला, ही अत्यंत निंदनीय घटना या नागपूर शहरामध्ये घडली आहे. आणि मला वाटतं की या घटनेमध्ये दोषी कोण आहे याचा शोध व्हायला पाहिजे.